संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 09448 14 24 21। गोवा येथील अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान, ओटोणे, मांडव फातरवाडी येथील संकल्प सेवा तसंच सिंधुदुर्ग जिल्हा केमिस्ट आणि सावंतवाडी तालुका केमिस्ट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने रविवारी घेण्यात आलेल्या मोफत आरोग्य तपासणी व चिकित्सा शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला। या शिबिरात रुग्णांची तपासणी करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली। शिबिराचं उद्घाटन ओटोणे सरपंच आत्माराम गावकर यांच्या हस्ते करण्यात आलं। यावेळी डॉक्टर भार्गव भिडे, डॉक्टर राहुल घुसे, डॉक्टर अखिलेश शुक्ला, डॉक्टर BG रेशमी, डॉक्टर ललिता गावकर, सावंतवाडी तालुका केमिस्ट असोसिएशनचे अध्यक्ष विनायक दळवी, सचिव संतोष राणे, मुंबईतील उद्योजक सुरेश तावडे, ओटोणे शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव राजाराम वर्णेकर, उद्योजक रवींद्र कुडाळकर, सामाजिक युवा कार्यकर्ते उमेश गावकर, संकल्प सेवा संघाचे सर्व पदाधिकारी आदी उपस्थित होते। कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन व आभार प्रज्वल यांनी केले। अखिल भारतीय आयुर्वेद संस्थांच्या अधिष्ठाता डॉक्टर सुजाता कदम, मेडिकल कॅम्प इंचार्ज डॉक्टर प्रशांत ससाणे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलेल्या या शिबिरात डॉक्टर भार्गव भिडे, डॉक्टर राहुल घुसे, डॉक्टर अखिलेश शुक्ला, डॉक्टर BG रेशमी, डॉक्टर ललिता गावकर यांनी रुग्णांची तपासणी केली। आपले माननीय पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते त्यांचं लोकार्पण झालं डिसेंबर महिन्यामध्ये। या गोव्यामध्येच एक मोठा अखिल वर्ल्ड आयुर्वेद काँग्रेस, म्हणजे आयुर्वेदा क्षेत्रातले सगळे महत्त्वाचे लोक त्या ठिकाणी एकत्र आले। त्याचं समापन आणि ह्या वास्तूचं उद्घाटन हे करण्याकरता माननीय पंतप्रधानांनी हजेरी लावली होती। तर म्हणजे एक देशाचे पंतप्रधान ज्या वास्तूचं महत्त्व इतकं जास्त आहे की त्याचा उद्घाटनाकरता सुद्धा पंतप्रधान उपस्थित होते। त्याच्यावरून आपल्या लक्षात येईल की आरोग्य सुविधा आपल्या लोकांच्या दृष्टीने किती महत्त्वाची आहे। पण जसं या नावामध्ये आहे अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान, तर हे फक्तच आयुर्वेद क्षेत्रामधलं एक सगळ्यात चांगलं संस्थान या भारतामधलं आहे। आणि उद्घाटन जरी आता झालं असलं तरी याची जी मूळ संकल्पना आहे ही दिल्लीमध्ये खूप मोठा अखिल भारतीय आयुर्वेद संस्थान आहे। तिथे रोज हजारो पेशंट आपली स्वास्थ्य ठीक करण्याकरता येत असतात। पण आयुर्वेद हे फक्त रुग्ण झाला तर त्याला ठीक करण्याकरता काम करतं असं नाही, तर एखादी व्यक्ती रोगी होऊच नये याच्याकरता पण आयुर्वेद शास्त्रामध्ये खूप साऱ्या गोष्टी सांगितल्या आहेत की दिनचर्येपासून आपण रोज कसं वागायचं, ऋतू बदलला की आपल्या व्यवहारामध्ये कसे फरक करायचे, आणि दरवर्षी एक पंचकर्मा नावाचा एक आपल्या आयुर्वेदामध्ये प्रोसिजर आहे, ते स्वतः जर करून घेतलं तर त्याच्यानंतर बरेचसे रोग होण्याचं आपल्याला टाळता येतं। तर आयुर्वेद ही फक्तच एक चिकित्सा पद्धती नाही, तर ती जीवन जगण्याची शैली आहे। त्यामुळे आयुर्वेदामध्ये त्याचं जे उद्देश सांगितला आहे की स्वस्थ व्यक्तीला स्वस्थ ठेवणे, आणि जर स्वस्थ राहण्याचा प्रयत्न करून सुद्धा जर कोणी जर आजारी पडला तर त्याला बरं करण्याकरता पूर्ण चिकित्सेची व्यवस्था त्याच्यामध्ये आहे। तर त्यामुळे आयुर्वेद क्षेत्रातलं एक चिकित्सा शिबिर असं जरी म्हटलं तरी या ठिकाणी आपण लोकांना त्यांची स्वास्थ्य राहण्याकरता काय आवश्यक आहे ते पण आपण शिबिरामध्ये आपण सांगू। प्रत्येकजण जो भेटायला येईल, जो दाखवायला येणार, तो प्रत्येक वेळेला आजारी असेल असं काही आवश्यक नाही आहे। तर त्याचं स्वास्थ्य कायम राहावं याच्याकरता काय करावं त्यांनी हे पण आपण त्यांना सांगू। या ठिकाणी प्रत्येक गोष्टी समाधान होईल असं मी आता सांगणार नाही, पण जर आपण या ठिकाणी व्यवस्थित चिकित्सा घेतली तर पुढची चिकित्सा घेण्याकरता आपण सगळे गोव्यामध्ये पेडणे तालुक्यामध्ये अखिल भारतीय आयुर्वेद संस्थानचं एक मोठं हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी अवश्य भेट द्यावी अशी आपली सगळ्यांना मी विनंती करतो। आणि आपण सगळे या चिकित्सा शिबिराचा लाभ घेण्याकरता या ठिकाणी उपस्थित झाले आहात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे धन्यवाद। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।